कोल्हापूर औरंगाबाद येथे चेन मार्केटिंगच्या माध्यमातून बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या क्लेस ट्रेडिंग कंपनीच्या कणकवली हळवल येथील शाखेवर युवक स्वाभिमानचे अध्यक्ष संदीप मेस्त्रे आणि युवक स्वाभिमानने धडक देत ऑफिसला टाय ठोकले. ग्लेस ट्रेडिंग इंडिया या चेन मार्केटिंग कंपनीने युवकांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांची फसवणूक केल्याच्या घटना कोल्हापूर औरंगाबाद येथे घडल्याच्या ताज्या असतानाच याच कंपनीच्या सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील हळवल येथे अशाच पद्धतीने चालत असलेल्या चेन मार्केटिंगचा कारभार युवक स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावला. युवक स्वाभिमान कणकवली विधानसभा अध्यक्ष संदीप मेस्त्री यांनी आपल्या सहकाऱ्यांसह ग्लेस इंडिया कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. गेली काही दिवस वृत्तपत्रामध्ये आणि तुमच्यासारख्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही बातम्या वाचतो किंवा आमच्या ऐकवत येते की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण कोल्हापूर असतील किंवा औरंगाबादमध्ये असतील या चेन मार्केटिंगमध्ये भरकटले गेलेले आणि त्यांची फसवणूक झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर आमचे नेते आदरणीय नेतेजी राणे यांनी आम्हाला सूचना केल्या की कणकवली तालुक्यामध्ये सुद्धा हजारो कर्नाटक असतील किंवा परराज्यातील तरुण त्या ठिकाणी चेन मार्केटिंगचा व्यवसाय करत आहेत. त्यासाठी आमदार नेतेजी राणे यांच्या सूचनेनुसार आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. या कंपनीच्या हळवल येथील कार्यालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अवघ्या 10x10 बंद खोलीत कर्नाटक येथून आलेल्या युवक युवतींना चेन मार्केटिंगसाठी मोटिवेट करत असल्याचे दिसून आले. बेरोजगारांना नोकरीचे आमिष टाकून ट्रेनिंगच्या नावाखाली कंपनीची उत्पादने विक्रीसाठी दिली जातात. या विक्रीवर त्यांना केवळ कमिशन दिले जाते. हेल्थ प्रोडक्टच्या नावाखाली अनेक औषध गोळ्या, प्रोटीन पावडर आणि कृषी विषयक औषधे विकत असल्याचे उघड झाले. चेन मार्केटिंगमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही तरुण अडकले आहेत आणि अशा बातम्या आज आपण सर्व ऐकतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज कणकवली तालुक्यातील हळवण गावामध्ये कर्नाटक आणि इतर राज्यातील हजारो तरुण गेली 3 वर्ष विना दिक्कत या ठिकाणी फिरत आहेत आणि चेन मार्केटिंगचा व्यवसाय करत आहेत. ग्लेस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या कंपनीच्या मार्फत त्यांचा व्यवसाय सुरू आहे आणि त्यांच्याकडे औषधे विकली जात आहेत, त्यांच्याकडे कृषीविषयक साहित्य विकले जाते, त्यांच्याकडे लहान मुलांचे सिरप, ज्येष्ठांसाठी वापरणारे कप सिरप विकले जात आहेत. पण कोणत्याही वैद्यकीय अधिकाऱ्यांची परवाना किंवा ड्रग्ज इन्स्पेक्टरांचा परवाना, तहसील ऑफिसचा परवाना, पोलीस स्टेशनचा परवाना, जे काही कागदपत्र हा व्यवसाय करण्यासाठी लागतात ती कागदपत्रं त्यांच्याकडे नव्हती. म्हणून या कार्यालयाला आम्ही स्वाभिमान पक्षाच्या वतीने आज भेट दिली. त्यानंतर पोलिसांना आम्ही पाचारण केल्यानंतर पोलीस निरीक्षक सन्माननीय कोळी आज या कंपनीच्या सर्व मॅनेजर आणि काही स्टाफला घेऊन पुढच्या चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहे. कर्नाटक राज्यातील 18, 19, 20 वर्षाची तरुणी या 10x10 रूममध्ये ट्रेनिंग घेताना आमच्या निदर्शनास आलं आणि त्यावेळी त्यांना आम्ही तुम्हाला नोकरी देतो हे सांगूनच त्यांना इथे आणलं गेलं असं आम्हाला इकडे माहिती मिळाली. या तरुणांना ना हिंदी बोलता येत, ना इंग्रजी बोलता येत, ना मराठी बोलता येत, मात्र मार्केटिंगच्या नावाखाली त्यांना इथे आणलं गेलं. आणि आमचा हाच प्रश्न होता की त्यांना मराठी येत नाही, त्यांना हिंदी येत नाही, त्यांना इंग्रजी येत नाही, ही लोकं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणत्या भाषेमध्ये कोणत्या कम्युनिकेशनमध्ये मार्केटिंग करतील ह्या प्रश्नांची उत्तर त्यांच्याकडे नव्हती. त्यांच्याकडे मेडिकल संदर्भात जी कॅप्सूल्स विकली गेली, टॉनिक होते, सिरप होते, त्या संदर्भात कुठल्याही वैद्यकीय अधिकाऱ्यांचं परमिशन किंवा कोणताही परवाना नव्हता. दरम्यान आक्रमक झालेल्या स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी यांना कंपनीच्या फसवेगिरीची कल्पना दिल्यानंतर स्वतः कोळी घटनास्थळी दाखल झाले. सर्व आवश्यक लायसन्स घेतल्याशिवाय ऑफिस न उघडण्याच्या सक्त सूचना कंपनीच्या अधिकाऱ्यांना देऊन त्यांना अधिक चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेले. स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी कंपनीच्या गोडाऊन व ऑफिसला टाय ठोकले. आता आम्ही स्वाभिमान पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचे जे 4 रूम आहेत ज्या कार्यालयामध्ये त्यांचं ऑफिस सुरू होतं रूममध्ये ते ऑफिस आम्ही सील केलेलं आहे, टाळं टोकलेलं आहे. त्यांच्यामध्ये गोडाऊन होतं जे प्रोडक्ट्स त्यांची विक्री केली जायची किंवा ज्या प्रोडक्ट्सबद्दल त्यांच्यामध्ये जनजागृती केली जायची ती रूमसुद्धा आम्ही या ठिकाणी टाळेबंद केली. 7 दिवसाची मुदत कोळी साहेबांनी आम्हाला दिलेली की यांचे आम्ही सगळे डिटेल्स मिळवतो आणि जर ते असक्षम ठरले की जी लागणारी कागदपत्रे मिळवण्यामध्ये म्हणजे तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचं सर्टिफिकेट असेल, मेडिकल असेल, कृषी असेल, ही जर प्रमाणपत्र ते मिळू शकले नाही तर टाळं ठोकले जातात. Thank you.